आमचं हेच म्हणण्यात पडला लागेल I love it.
कुडकुडीत कोगडे म्हणायचे. बापरे बोलकुंजे करायचे आमच्या अध्यक्ष चापोट टाकले बोबडे कुडकुडीत ना ते कोगडे बरं आणि काय एक ते गोसाळे पेंट गोसाळ्या भेटले ओमी काय बरी कट्टे ते भेट गोसाळे नीट ಇಟ್ಟಿದ ಮಾಡೋದು ಆದ್ರೆ ಮಟ್ಟು ಅದಕ್ಕೆ ನನಗೆ ತಿಳಿದಿದೆ. ಅದೇ ಬೆಂಡ್ ಬೆಂಡ್ ಮಾಡ್ತಾರೆ ते काय होते नुसतं पाऊस आहे इथं जाऊन जोडला काय बेंड झाले काय काय दोन वेळा एक मात्र तसे बारे कष्ट नाही कोंबो अरे अच्छा उठवले कोंबी अडली कोंबी पोर कुठे पोर ऐकणार आणि दोरी कोंबी ही कोंबी राहते राहून काय करणार काय गेले उडान झाला गुडा बघितलं गुडा फिरले गुडा सकाळी पळायचा नको मी पायला बघायला बाहेर गेली बाहेर गेली तर गाव सत्य आम्ही गाणं पोटे फिरले वर गुडान झाले घट्ट फोन केले कुत्त्याची कोंबी ऐकत त्या कोंब्या पळेल असलं ते कोण दुसऱ्या दिवशी सकाळी पटला गेली पण तुम्ही जास्त गुडा झाली देखून आम्ही काय इका शिकायचे म्हणून कोंबे काढले कोंबी चिकली पाका मुठीले पोटी लागला केलो आणि दोन जणांना उकडले आणि गट खेळले अरे खाऊन झाली कोणती दुसऱ्याचं कोंबी ऐकत सकाळी पुढे गट पुरपणीची पटला बोलायला सगळी साहेबा आणि आमचे टीम असा डान्स करतात Thank you.
देवाची विचार करतात हो आमचं आपण ओरिजिनल असू सो होय न्हू? म्हाका ओळखूंक दिसता. कशें पण जल्द पळय बरोबर आणि पोरमा पळय नाका तर ती गोवा जातात आम्ही बाळकृष्ण सुदर्शन आज कोणी मान्यता दिवस आमचा मिराज मामले गेला काका हे तू होत आहे दोन शब्द या विषयाला कोणी मान्यता मुखार सांगते मुली सांस मात्रा आज आम्ही नसत किती कोणी वर्गात कोणी मान्यता दिवस आचरण करता हो आपण माझ्या संस्कृतीचे प्रदर्शन नसर करण्याचा आज आम्ही पाहून गेल्या सभाकडे कोणी संस्कृतीचो आव्हान जाऊन पुढे आज वस्तू संदेशामध्ये खुशी होता पुढल्या दिवसांनी जाता